झालं रत्नागिरीला बोर्डिंगला होता ना तो. अजिबात कष्ट न घेता मस्त लॉजिक दिलं तर एका वाक्यात. छान. तुझ्यामुळे ऐकायला लागतं आई हे. तू शिकले ना मग. चला चला लवकर चल. नाही ग नाही म्हणायचं. अरे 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 कोणी गेलंय का घरात? काय हे? नाही ग. असं सासरे जाताना रडायचं नाही ग. ए हसायचं पण नाही. नमस्कार मंडळी. नैराश्याची नाकाबंदी करून तुम्हाला मनोरंजनाचा सुखाचा प्रवास घडवायला सज्ज झाली आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा कॉमेडीची हॅट्रिक. मंडळी आज आपल्या जत्रेत सहभागी झालेले आहेत राजवीर या हिंदी सिनेमातील कलाकार आणि तंत्रज्ञ. त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. सर्वप्रथम 8 वेळा मिस्टर महाराष्ट्र आणि 10 वेळा मिस्टर इंडिया बॉडी बिल्डर विजेता ठरलेला सुहास खामकर. चार्मिंग अभिनेत्री प्राशी अवस्थी. हास्य कलाकार दिव्येश शिरवंडकर. अष्टपैलू अभिनेता गौरव परदासनी. या सिनेमाचे दिग्दर्शक साकार राऊत आणि या सिनेमाचे निर्माते साईनाथ बाजी. तुम्हा सगळ्यांचं आमच्या हास्य जत्रेत मनापासून स्वागत आहे. तुमच्याशी भरपूर गप्पा मारायच्या आहेत पण त्याआधी वळूया आजच्या आपल्या प्रहसनांकडे. मंडळी एका व्यायाम शाळेच्या उद्घाटनासाठी पोचला आहे विनोदाची डबल डेकर प्रसाद खांडेकर. चला बघूया त्याची विनोदाची गाडी फिटनेसच्या ट्रॅकवर कशी आणि किती धावते तेच दाखवायला मंचावर येत आहेत हास्य जत्रेचे अतरंगी कलाकार. सगळ्यांची लाडकी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या पॉडकास्ट चॅनल मध्ये ज्याचं नाव आहे फिट विथ स्वीट शिवा. जुनकावाडीमध्ये म्हणजे आपल्या एरिया में नया माल आयला आहे भाई. म्हणजे आपल्या एरियामध्ये नवीन जिम सुरू झालेला आहे आणि त्याचं नाव आहे चोर बॉडी जिम. आणि त्या जिमचे सर्वा अर्थातच मोहित राणेजी. सॉरी रोहित माने. सॉरी नाही असू दे हो. अशा गोड चेहऱ्यानी चुका केल्या चालत्यात. यांच्या चुका सुद्धा गोडच वाटतात आपल्याला. चांगलं आहे पण माझी नोकरी जाईल बाकी काय. सॉरी काय नाव म्हणालात? रोहित माने. तर जिमचे सर्व रोहित मानेजी यांना विचारूया त्यांना कसं वाटतंय. रोहित मानेजी नमस्कार. बोला की. लईच भारी वाटतंय मला. आज माझ्या जिमचं ओपनिंग आहे. खरंच भारी वाटतंय. मंडळी आजकाल आपण बघतोय की कम्प्युटर ह्या मोबाईलच्या जगामध्ये माणसं मानेच्या वरपर्यंत पोहोचलेली आहेत पण मानेच्या खालीपर्यंत काही पोहोचलेलीच नाहीत. मानेच्या वर म्हणजे कसं होतंय माणसांचे मेंदू आहेत की नाही ते तल्लक झालेले आहेत पण बॉडी खाली लिची बिची. करेक्ट आहे. त्याच्यामुळं मी असा जिमचा ध्यास घेतलेला क्या बात है, क्या बात कळलं का. म्हणजे आजच्या लोकांना फिटनेसचं महत्व कळावं म्हणून त्यासाठी मी चोर बॉडी फिटनेस नावाची जिम चालू केली आहे. वा आपल्या एरियातली जवळजवळ बघा ही 3री ब्रांच आहे. क्या बात है. आणि आमच्या ह्या सगळ्या प्रवासामध्ये आम्हाला नेहमीच सोबत असते आमचे आदर्श आमचे आधारस्तंभ आपले युवा नेतृत्व गोल्डन भाई बंटी साहेब. त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं या ठिकाणी. नमस्कार बंटी भाई. दागिने माझा चेहरा पण घे. बाई सोनं छान दिसतंय जरा म्हणजे चेहरा पण छान आहे ना सोन्यासारखाच आहे. बंटी भाई. बंटी गोल्डन. बंटी गोल्डन. ताई माई अक्का गोदाम बंटी गोल्डन. अरे पुष्पा 1 पुष्पा 2 तुमच्या लक्षात येते काय तुमच्या घोषणेमध्ये यमक वारलं. हजार वेळा सांगितलंय तुम्हाला अजय मारतोय चिडलोय तुमच्यावर हसताय काय येडे आहेत काय तुम्ही. 1000 वेळा सांगितलंय नका करू असल्या काहीतरी कोणाकडनं तरी लिहून घ्या चांगलं.
तरी तुम्हाला बोलायचं आहे हे. अरे नका पाया पडू, तिथे कॅमेरा सुरू आहे हा. सॉरी लंडन आंटी सर. लंडन कोण लंडन आणती? कोणाची लंडन आणती? ए भाई म्हणजे हिला बोल काहीतरी. लंडन आणती नाही, गोल्डन बनती. गोल्डन बनती. काय ए बोल ना. भाई तुम्ही पाक कहून बोलू नका. आई आहे, सगळे तसेच आहेत आपल्याकडे भरली आहे पोपय भाई ते. ए भाई तू सांग ना सॉरी तिला. सॉरी अगं गोल्डन बंटी, गोल्डन बंटी. माफ करा गोल्डन बंटीजी बंटी, yes. युवा नेतृत्व गोल्डन बंटीजी तुम्हाला कसं वाटतंय हो? नाही आता माने भाऊ बोलले की आपण आधारस्तंभ वगैरे आहे, तसं काय आपण नाही आहे. नाही, आपण आहे, नाही- बंटी भाई, माने आहे तुम्ही भाऊ आमचा नाही, असं आधारस्तंभ. नाही आहे. आपल्याला जिथे प्लेटी बिटी आहे, जिथे बॉडी बिल्डिंग होते वगैरे, जिथे जिम बिम आहे, हे सायकल बिकल डंबेली बिंबेली, तिकडे त्या गोष्टी आपल्याला वा. आवडतात. आज उद्घाटन आहे सोन्याची शपथ ऐच्यान. सोन्याची शपथ खोटं नाही बोलणार. आपण बार बीरच्याला जात नाही. क्या आपण बात बार वाईन शॉप याच्या उद्घाटनाला आपण जात नाही. आपण जिम बिम जिकडे असते, बॉडी बिडी जिथे बनवली जाते तिथे आपण जातो फक्त. क्या बात आहे, क्या बात आहे. कॅमेरा तिकडे फिरो, कॅमेरा तिकडे फिरो. इकडे बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा. प्रसाद खांडेकर जी आलेले आहेत. प्रसाद खांडेकर सर. या नमस्कार नमस्कार प्रसाद सर, भारी वाटलं बरं का, भारी वाटलं. प्रसाद खांडेकर सर हास्य या सर या. बापरे. असंच घेऊन चाललात तुम्ही. हॅलो हॅलो हाय. Yes. अरे हास्ययात्रे वाले ते स्लो वाले आहेत ते. माने अहो जिमचं ओपनिंग होतं ना, मग ते ज्वेलर्सचं ओपनिंग कुठून काढलं? कॉमेडी वाटत 24 घंटा कॉमेडी भाई. चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे. प्रसाद खांडेकर सर, आज जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं या वा, ठिकाणी वा, वा. आपण. पुष्पगुच्छ द्या सर. थँक्यू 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 थँक्यू. बरं वाटलं सर तुम्ही आलाय खरंच. सर फक्त एका फोनवरती आज इथं आलेत बरं का. एवढे फ्री असतात काय? हॅलो येतो काय? येतो. करोना सारखा आपल्याला पण कॉमेडी झाला. नाही तसं नाही, भाई भाई तसं नाहीये. आपले मस्करी केली नाही, भाई. सांगतोय व्याजात जिमचं भाऊ. उद्घाटन आहे म्हणून आलो. हा नाही ते आहे. माझं आणि व्यायामशाळेचं एक वेगळं जिव्हाळ्याचं नातं आहे. खरंय खरंय. फिटनेस आणि मी एकदम घट्ट होता मी. हाय खरंय बंटी भाई. म्हणजे काय आहे की बाहेरून दिसतो मी फक्त अनफिट, आतमध्ये मी प्रचंड फिट आहे. हो सर, हो सर. आता काढलं तर पिदार शरीर दिसतं मला. आईसवेअर म्हणजे काही लोकांची चोर बॉडी असते, माझी मोर बॉडी आहे. पण सर मोर बॉडी मोरबाडी म्हणजे काय पिसारा बिसारा फिरवता की काय? मोर बॉडी म्हणजे काय की ती दिसायला मोर आहे पण आतमध्ये फिट आहे. मोर जास्त दिसते. एक्झॅक्टली कळतं तुम्हाला? पण सर आम्ही हास्य जत्रा बघतो आणि ते सुरकी मॅडम आहेत ना, त्या खूप बोलतात तुम्हाला झाडेपणावर. हा ते बोलता तुलतुलीत आहे आणि असं मांड्या घासतायत वगैरे. कॉमेडी आहे ते. काय ते पोटा पाण्यासाठी करावं लागतं. हा, ते आहे. म्हणजे आमच्या हास्य जत्रेत ते विनोद निर्मितीसाठी करावं अच्छा, लागतं. येस अच्छा. म्हणजे तुम्हाला माहिती असेल आमिर खान यांनी दंगल चित्रपटासाठी 6 महिने वेट पुट ऑन केलं हो होतं. हो हो हो. मी हास्य जत्रेसाठी 6 वर्ष झाली पुट ऑन केलं. 6 इयर्स. एक्झॅक्टली एक्झॅक्टली. बापरे. पण आतमध्ये फिट आहे. हा सर. फक्त बिस्किटांवर थोडं पीठ साठलंय आता विनोद निर्मितीसाठी. मानेजी हे सगळं फुटेज मिळालेलं आहे आपल्याला. एंट्री विट्री होय ना? सगळं झालेलं आहे. आता कसे प्रसाद सर आलेले आहेत आणि लंडन आंटी पण आलेले अजय आहेत. काय परत लंडन आणती बोलते मंद्या. माफ करा. मी सांगतो. माफ करा. लंडन आणती नाही, लंडन आंटी नाही. गोल्डन बनती. नको बोलू तू नको बोलू भाई. सर, मी सांगतो. आई तिला शेवटचा सांग. मी सांगतो तिला शेवटचं सांगतो. डोकं ना. हा. शिवायकडे त्यांच्या छातीवर काय आहे? गोल्डन आहे की लंडन आहे? गोल्डन आहे. आणि त्यांचं अस्तित्व बंटी आहे की आंटी आहे? बंटी आहे. गोल्डन बंटी. नाही मला फक्त एवढंच बोलायचं होतं. उद्घाटनाला सुरू करूया आता. हा, बाई, सुरू कर ना करा, सुरू काय ते सुरू करा. रिबिनी बिबिनी आण भीत भीत आण काय ते कायचे बैचे नाही, आण नाही. बाई कापूया नाही नाही बंटी भाई, ते रिबिन बिबिन तसलं ते कॉमन नाही करायचं. आपण जरा वेगळ्या पद्धतीने ओपनिंग आहे. करायचं. जिम मध्ये म्हणजे खांडेकर साहेब तुम्ही आणि तुम्ही दोघांनी 5 बैठका मारायच्या. हो 5 बैठका मारल्या की उद्घाटन झालं म्हणून समजायचं आपण. वा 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 माने कमाल आयडिया आहे. रील शूट करू आपण. कमाल आयडिया आहे. अरे भाई आता डबल शेजवान खाऊन आलोय रे आपण. नाही नाही ही मस्त आयडिया. येस नाही, वा, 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 नाही, क्या बात आहे. आपण चालू करूया Yes, त्याला. yes. चला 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 चालू करायचं का सर? येस येस रेडी आहे का? हा हा येस.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एक थांबा, भाई. भाई हो दे, भाई रेडी का सर येऊ दे. All the way, रेडी भाई. का या. Come on. 1 2 3 स्टार्ट पेक्षा 5 जास्त मारल्या क्या बात आहे खातेकरांनी मारल्या वा, सर, वा. 10 बैठका वा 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 हा, आपलं साधं काम नाही ना म्हणजे 5 ने आपलं काय होत नाही 10 100 नाहीतर डायरेक्ट 1000 क्या बात आहे त्याच्याशिवाय हे नाही झालं हे बघितलं का कधी एक मिनिट बघा मागणं भारी आहे मागे मागे हे बघा वा सर वा कडक कडक Guys, एक नंबर तुम्ही बघताय ना जे दिसतायत अनफिट त्यांनी मारल्यात 10 बैठका आणि जे दिसतात फक्त वरून फिट त्यांनी मारल्यात फक्त 5च बैठका अरे पण 5च मारायचे होते असं काय ठरलं होतं आज. ज्वेलर्स फक्त वरतून फिट दिसून का उपयोग नसतो आतून पण असावं लागतं कळलं का 5 मध्ये हापायला लागला पण सर भारी हा. भाई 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 आता आपण इन्सर्ट होतोय भाई आई कुठे इन्सल्ट कुठे लुक्या पुक्याच्या आणि इन्सल्ट होणार भाई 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 दुख्या पुक्याचा संबंध नाही हा काय थेट प्रेक्षेपण चालू आहे 1 मिनिट हा थांब जा Sorry. थांब जा Sorry. थांब जा थेट प्रेक्षेपण चालू आहे 12 करोड लोक बघतायत आपल्याला 12 करोड लोक 12 बघतायत करोड. भाई आपण लाव आहोत भाई काय आहोत? लाव आहोत आपण लाईव्ह आहोत आपण लाव आहोत आपण तू लाव आहेस ए भाई माने भाऊ अजून काय संपलेलं नाही उद्घाटन वगैरे म्हणजे बंटी बाई झालं की आता उद्घाटन उद्घाटन संपलेलं नाही आपण बोललो ना नाही संपलंय म्हणजे अजून आपले 5 बाकी आहेत हे बघ एक, आता झालीये पिट्टम फाट पिठ्ठापाठ. आता होणार खरं उद्घाटन म्हणजे हा, शाबास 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 भाई आता 6 डीप मारून दाखव भाई आणि मग उद्घाटन कर बोल आणि तू तर काय 5 मारशील 6 क्या डीप बात आहे 5 कर काय मारा हे ये झालं ना उद्घाटन माने नाही नाही दादा हे आपलं 5 बैठका झालं झालं हो, उद्घाटन ते झालंच की आता ह्यांनी चॅलेंज दिले म्हणलं करा की तुम्ही बी हे बघ करायला काय नाही आज सकाळी मी ऍक्च्युली 300चा सेट मारून झालाय माझा अरे मग वर 6 तुझ्यासाठी काय चीज आहे चल ना भाई झालं ना यार हे भाई नाही नाही आता कुठे अरे झालं ना आपलं आता तर सुरू झालं हॅलो हा अरे झालं उद्घाटन अरे सॉरी मी माने फोन करतो चला बाबा हो, उद्घाटन आहे कार्यक्रम आहे माने नाही नाही अहो मारायला मी मारे नाही मी ना असे पचापच मारतो मार चल माने हे काय माने मार 6 मार बंटी बाई तसलं नको बंटी बाई खरी आहे बंटी बाई हे खरी आहे असतं नको आपलं इथं आई उद्घाटन आहे. शपथ खरं आवाज आला हे जिमचं उद्घाटन आहे हे हे ठेव तुझ्याकडे ठेव ठेव तुझ्याकडे ठेव मी मारायला काय बंडीबाई मारू शकतो आपण असं हे ना मार इथे सोन्याला हात नाही लावायचा मार मार चल चल मार चल कमॉन सर कमॉन वा होतंय हा पोट खाली जात आहे फक्त पोट खाली जात आहे चल लाव चल नाही थांब ना ऐक मी मारतोय तुम्ही गन फक्त हे करू नका गण नाही आहे गण भाई माने भाऊंकडे नाही
ए भाई पाण्यातनं देव मासा वर येतोय असं वाटतं. ऍक्च्युली काय आहे, मला आत्ता आठवलं माने. ओ माय गॉड, मला आत्ता आठवलं. सुरुवातीच्या काळात मी आणि सुहास एक व्यायाम करायचो. कोण सुहास? मेकअप वाला? येस, नो नो नो, सुहास खामकर. सुहास कामकर? येस, आम्ही दोघं एकत्र होतो. सुहास कामकर? येस, म्हणजे ते बॉडी बिल्डिंग मध्ये गेले, मी कॉमेडी बिल्डिंग मध्ये आलो. म्हणजे मी अंग काढलं म्हणून ते 10 वेळा मिस्टर इंडिया झाले आहेत. अरे अंग काढलं म्हणून? आमचं एक सिक्रेट एक्सरसाइज आहे, मी दाखवतो तुला. म्हणजे डिप्सच आहेत, ते करून दाखवतो. ते इट्स व्हेरी मच डिफिकल्ट. चालेल ना, शूट करतो. ते करा. चालते चालते ते 20 मारतो. दाखव. रिव्हर्स डिप्स. हा, दाखव. इट्स रिव्हर्स डिप्स. मी दाखवतो तुम्हाला. बर रिव्हर्स कमान कमान प्रसाद सर सरांसाठी. ए भाई, तू हवेला ढकलतोय का हवा तुला ढकलतीये? हे असे डीप मारून तुम्ही झालंय काय बाईला? असे डीप मारून उठ, नीट कर. चल चल, नीट कर. करा की प्रसाद सर, काय होते तेव्हा? मी खूप जाड आहे. आई शपथ. मी पिळदार नाही, पिठदार शरीर आहे. चुकून आला. ना खरंच सांगतो, शपथ. आणि ठ मध्ये गडबड करतो तू. तेवढंच झालं. मी हे केलं ना, एवढा गोळा आला इथे. आई शपथ, मी सांगितलं ना कोणाला. मी असं करताना श्वास काय कोडलेला माझा मला माहिती. मी खूप जाड आहे, मला मी नाही. ठीक आहे, ती सुहासची पण मी, त्यांच्या सरांची पण मी डेली टाकले. सुहास सरांची. आई आम्ही काय हे नाही. एवढं खोटं बोलून तो मला बोलला. नाही, मला बोलला तू ज्वेलर वाला. करावा लागणार आहे तुला. नाही, मी खरं. करावा लागणार आहे. सुहास सर, हो सांगा ना, वाचवा ना सुहास सर. हॅलो हॅलो. सगळ्यांनी विंगेत जा, यांना जागा सगळ्यांनी विंगेत जा. बघितलं तुमचं मगापासून काय काय चाललंय. आता मी सांगतो ते सर्वांनी करायचं, ठीक आहे? सगळ्यांनी सर, सगळ्यांनी. इथं जेवढे आहेत सगळे. चल तुझं तू लाईव्ह कर, सगळ्यांना बघू दे. लाईव्ह जाऊया. तिथे कॅमेरा चला लाईन मध्ये या सगळे. मी करतो ते सर्वांनी करायचं. चला चला चला. चल चल चल. अरे चला. एंड पण आम्हाला जाम आवडला. थँक्यू सो मच सुहास, मजा आली, धमाकेदार. प्रसाद पशा, तू जेव्हा तू आलास तर मला धडधड आली की किती वेळ श्वास अडकणार आहे त्याचा, किती वेळ ठेवणार आहे हा असं. नाही, तुझ्या पोजेस बिजेस पण सगळ्या मस्त होत्या. आणि प्रत्येक तू पोज घेत होतास, मी सुहासकडे बघत होतो, तो प्रत्येक पोज एन्जॉय करत होता. म्हणजे त्यातनं तुझं ऑब्झर्वेशन किती बाप आहे हे प्रत्येक पोज मध्ये दिसलं. एक पोज फक्त फुलवंतीची वाटली मला, बाकी मस्त. बाकी अटेम्प्ट सगळ्यांचे मस्त होते. राऊत वेगळा अटेम्प्ट होता, छान. शिवा मस्त, सगळेच मस्त, मजा आली. थँक्यू दादा. निर्मिती ताई, मला व्यायाम खूप आवडतो. मी रोज 1 तासभर व्यायाम करते. काय मान काय. खूप मजा आणली तुम्ही सगळ्यांनी, खूप मज्जा केली. म्हणजे आम्हाला खूप हसवलं तुम्ही. मला एक विचारायचं आहे तुला प्रसाद, खरंच म्हणजे तिथे स्टेजवर भले कॉमेडी असू दे, पण तुझी हिम्मत कशी झाली सुहास समोर असताना पोजेस द्यायची. म्हणजे जसं आत्ता प्रसाद म्हणाला तसंच माझं पण झालं होतं. तू जे काही करत होतास तिथे हसू तर येत होतं, पण लक्ष त्याच्याकडे जात होतं आमचं सगळ्यांचं. आणि शेवटी तू येऊन ते त्यांना शिकवलंसच धडा बरोबर चांगला.
तू चांगलं झालं, कारण मी विचारणार होते खरं तर की आम्हाला जरा एक 5-6 पोझेस करून दाखवशील का, पण ते खरंच तू दाखवलंस खूप. पण त्यामागे सुद्धा खूप मेहनत आहे, प्रचंड मेहनत आहे. वा, छान, मजा आली, खूप मजा आली. थँक्यू. मंडळी, मुलीची पाठवणी करताना डोळे हे पाणवतातच, पण आजच्या या पाठवणीला लागणार आहे जुगलबंदीचा तडका. चला हा तडका अनुभवूया. त्यासाठी मंचावर जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूया आपल्या जत्रेकरांना. नीट नीट घेऊन जा तिकडे. नियमन सगळं सामान लोड करून टाकले. पासपोर्ट वगैरे सगळं केलेलं आहे त्याचे. हे घेऊन जा. चला चला झालं निघूया. चला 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 चला. काय जंगली लग्न आहे की काय? सांभाळा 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 सांभाळा. नका ना रडू नका ना, काही एवढं नाही. हे बघा, तुमच्या घरात आलेली बाई तिकडे, तिच्याकडे बघा. मी आपला एक आधार दिला. ही माझी ताई आहे, जरा थांबा तिकडे. एवढीशी होती हो लहानपणी आमच्याकडे राहायची. लहानपणी सगळेच एवढूशी असतात ना हो. बघता बघता सासरे चालले. नाही हो ताई, नाही हो, वहू म्हणून नाही हो, मुलगी म्हणून येऊन चाललो ना आम्ही तिला. काळजी नका करू, हा काळजी नका करू. हा. चाल ग चाल चाल. काळजी करू नका तुम्ही. आमची पोरगीच समजू. आम्ही तुमचे, तुम्ही आमचे आहे. चक्की काय का हो, काही काय बोलून राही ना. अरे त्याच नाही बोली राहिनो मी, एक जनरल बोली राहिनो ना. येडगाती कथाने तुम्हाला पुरीची आठवण आली ना, या डायरेक्ट धुळ्याला ना ग. डोक्यात का राग भरलेली आहे का? आता पोरीची आठवण आली तर धुळ्यालाच येतील ना त्या. मुंबई धुळे काही फार अंतर नाही बरं. म्हणजे 17 वळणं, 11 पूल, 4 टोल आणि 2 गाठ गेले की आलं धुळे. पप्पा कशाला एवढा ठेराव घेताय? उद्या माझी पहिली फ्लाईट आहे, बालीची हनीमूनला जायचं माहितीये ना. आई तू येते का ग सोबत? ते कशी येतील? तिकीट नाहीये त्यांचं, आणि बॅगेत न्यायचं बरोबर नाही दिसणार. काढून टाकू ना मग, तिकीट काढून टाकू ना. मी पण येतो ना. कशाला कशाला अरे म्हणजे तू पण असशील, सगळेच जाऊ बा आपण असं म्हणतो. सगळे कशाला? चटे चटे काही बोलून राहिले गुच्चू बटा ना. पण ताई काही म्हणा, यांच्या बरोबर राहून तुझं अहिराणी एकदम अस्खलित झालंय. हो. पण यांचा मुलगा हा, याला अजिबात येत नाही अहिराणी. त्याचं काय झालं, रत्नागिरीला बोर्डिंगला होता ना तो. अजिबात कष्ट न घेता मस्त लॉजिक दिलं तर एका वाक्यात. छान. तुझ्यामुळे ऐकायला लागतं आई. तू शिकले ना मग. चला चला लवकर चला. नाही ग नाही अरे अरे अरे, कोणी गेलंय का घरात? काय हे? असं सासरे जाताना रडायचं नाही ग. ए हसायचं पण नाही. जातो बापरे. चाल ग चाल ग. नाही ग नाही, पाठवणीला आपल्या परंपरेत मागे वळून नाही बघत. हाक नका मारू ना मग. बघेलच ना मग ती. चाल ग पोरी, चाल. चल चल. दाटून कंठ येतो. वा वा.
दाटून कंठ येतो ओठात येई गाणे जापुल्या घरी तू वा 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 जापुल्या मेघारे जापुल्या घरी जा लाड मामा किती आर्त आवाज आहे रे मामा तुझा. पाठवणी आहे का खेचवणी आहे काय कबड्डीचा ग्राउंड आहे का बाळा असं दरवेळेला नाही करायचं. मामा असे काळजाच्या आर पार घुसतात तुझे स्वर भाले मामा. अद्वितीय आहे माझा दादा, अद्वितीय आहे. खरं सांगू, जर परिस्थितीने पाय जखडले नसते ना तर भारताचा गान सम्राट झाला असता माझा दादा. गैरा गोडगाळा आहे ना त्यांच्या. खरंय खरंय मामा. मामा तुझा आवाज घरोघरी पोचला पाहिजे मामा. लोक डोक्यावर घेतील तुला. देवाचा आशीर्वाद आहे बाळा, देवाचा आशीर्वाद आहे माझ्या पाठी. देवाने भरभरून दिलेले सूररूपी माळ माझ्या गळ्यात घातलेले. आता उरलेलं आयुष्य फक्त सुरांची सेवा करायची. आयुष्य महाकठीण गेलं माझं. काही प्रॉब्लेम्स कमी आले. काटे तर रस्त्यावरच पडलेले होते पण त्या काट्यांचा मी नायनाट केला आणि पुढे गेलो. सगळ्यांच्या नशिबात नसतं असं आवाज आणि असा गळा, काय काहींच्याच असतं. चला नाजों से तुझे पाला मैंने कलियों की तरह फूलों की तरह बचपन में झुलाया है तुझको बाहों ने मेरी झूलों की तरह मेरे बाग की एक नाजुक डाली. मेरे बाग की एक नाजुक डाली तुझे हर पल नई बहार मिले. मैं के कभी ना याद आए ससुराल में इतना प्यार मिले. ससुराल में इतना प्यार मिले. तू का गायलास? तू का गायलास? हा, तू मुलाचा मामा आहेस ना, तू का गायलास? मग असं कुठे लिहिलंय की मुलाच्या मामाने गायचं नाही? मुलगी जायचं मला वाईट वाटलं म्हणून मी गायलो. अरे पण आमची मुलगी आहे ना, आम्ही रडायला पाहिजे. आम्ही गायला, तू का गायलास? तुला दुःख झालं ना, मग हे रड ना. गातोस कशाला? ओ दादा, गातोस कशाला? माझ्या दादामध्ये भलतीच आवड आहे हो गाण्याची. आवड नाही हो, चरबी आहेत चरबी त्याच्या. आता नाही ओळखत त्याला, कॉलेज पासून ओळखतो. अरे जळतो माझ्यावर, आज जळतो. कबूल कर. मी होय मी का जळू? अरे जळतोस तू माझ्यावर. ए थांब, ए थांब, ए थांब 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 रुक. हे बाला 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 रे, बाला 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 रे, बाला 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 रे. मामा बाली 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 रे, बाली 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 रे, बाली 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 रे. दादा दादा ए नाही, एक थांब. कोणी जायचं नाही. अवांतर बोलू नकोस. आत्ताच्या आत्ता तुझा पर्दाफाश करतो की रे. बघ, तू माझ्यावर जळत होतास की नाही मला सांग. तू जळत होतास कारण मी तुझ्यापेक्षा चांगलं गायचो. कबूल कर रे. तू Yes. तू माझ्यापेक्षा चांगलं गातोस. हो. ए, चला ये चला मला अकेले अकेले केलेवाला वाटतोयस तू. केले ए, वाला.
अकेले अकेले केले ले लो केले लो लो असंच करतो हा दरवेळेला असं करतो मी एक गाणं सुरू केलं की भलतच काहीतरी गातो अकेले अकेले कहाँ जा रहे हो हमें साथ ले लो जहाँ जा रहे हो अकेले अकेले असं करतोस की नाही हे बघ, आता दोघांचे आवाज ऐकले तुम्ही आता सांगा कुणाचा आवाज जास्त चांगला आहे आता कबूल करा थांब चल अरे किती मस्ती आहे रे तुझ्यात सम्या काय मस्ती आहे तू रफी का गायलास तुला रफी गायची गरजच काय होती म्हणजे रफी कधी गाऊ शकतो अरे रफी ऐसी चीज है जो कधी गाऊ शकतो रफी चले चल ठीक आहे हा. तू रफी ना हा. मग मी नाही यॉडलिंग नाही करायचं तुला माहितीये मला यॉडलिंग येत नाही म्हणून मुद्दामून किशोर काढलायस तू हा रफीवर बोल ना रफीवर बोल रफी येत नाही ना तुला हे कबूल कर असं म्हणतोय येस मला रफी येत नाही याला काय चौदवी का चांद हो नोटे चुकली नोट चुकली रे तुझी असं नाही ते चौदवी का चांद हो 1 रुपयाची फाटलेली नोट आहे तुझी या आफताब हो ही 2000ची नोट आहे आणि ती पण गुलाबी पण आता ती बंद झाली आता कुठे सुले गुलाबी नोट? नाही नाही, एक मिनिट आता झालं पाहिजे सगळं. एक मिनिट तू मोठा रफी आणि किशोरचा फॅन आहेस ना किशोरचा फॅन आहेस ना किशोर तरी ऐकलास का रे पूर्ण तू टोले टोले डोले हे टोले टोले डोले हे टोले टोले डोले हे अरे आहू हे इना मिना डिका हे इना मिना डिका डिका डे डायडा मा डिका मा गा डिका मा गा डिका चिका डिका बोला रे पंपो शरम पंपो रम पंपो रम पंपो दादा काय करतोय सांभाळ स्वतःला तुझ्या ऑलरेडी 3 बीपीच्या गोळ्या सुरू झाल्यात काय करतोय पहिली गोळी ह्याच्यामुळे सुरू झाली कॉलेजला सुरू झाली कॉलेजला 11वीत पहिली बीपीची गोळी याने सुरू केली जेव्हा मी गायचो ना तेव्हा मध्ये मध्ये यायचा अरे केवढा घालायचा सुमतीच्या वेळेला सुद्धा असाच वागलास ना त्यांना कोणी सुमती तुला काय करायचंय कोण सुमती काय सुमती पाहिलं ना ऊन की कुत्रा माय कान टावकारस नाही आपलं असं एक जनरल विचारलं की सुमती कोण आहे बा सुमती म्हणजे सुमती म्हणजे माझा जीव माझा प्राण माझा श्वास तुझा कधी बसून झाला प्राण आणि श्वास सुमती माझी होती अरे खेचून घेतलंस रे सुमतीला माझ्याकडून खेचून घेतलंस तू दादा सुमती दादा सुमती म्हणजे आयुष्यभर जिच्यासाठी तू अविवाहित राहिलास ती सुमती अजूनही झोपेत सुमी असं करत उठतोस ती सुमी कॉलेजला बदकासारखं तोंड दिसतंय तुमच्या कॉलेजला असताना सुमतीला मी प्रपोज करणार होतो गाणं सुद्धा म्हटलं होतं तुम जो मिल गए हो त्याच्यावरती भाळली सुद्धा होती पण मध्येच अचानक असं याने यॉडलिंग केलं ती पण बिंडोक याच्या यॉडलिंगच्या मागे गेली यार तू नालायक माणूस आहेस हा 1 नंबरचा बेशरम माणूस आहेस अरे सम्या प्यार में लगन लगता है रे लगन घन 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 बिरे ये लगन घन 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 गिरी आए बदरा घन घन घोर कार छाए बदरा धमक धमक गुजे बदरा के डंके चमक चमक देखो बिजुरिया चमके मन धड़काए बदरवा मन धड़काए बदरवा मन धड़काए बदरवा काले मेघा पानी तो बरसाओ ग्रुप सॉन्ग आता है ग्रुप सॉन्ग तू मामा आहेस ना अक्कल आहे तुला मेंदू रुकवतात पाठवलास तू
गावात. अरे 10 वर्षानंतर एका अडकलेल्या मुलाचं लग्न होते, त्याचं काहीतरी ठरलं असेल. बालीची फ्लाईट आहे माझी. आता शब्द नाही, एक शब्द नाही काढायचा आधी सांगतोय मी. गाणं फुटलं ना तिथं चेचिन मी. ए हा चेते चल. परत हाक नाही मारायचा, फोन मारा आणि मग हाक मारा. ए खानदेशी आई चल. सम्या ते आपण कॉलेजला कॅन्टीन मध्ये एकत्र कुठलं गाणं गायचो रे? यूं तो हमने लाख हंसी देखे हैं, ओ तुम सा नहीं देखा, ओ तुम सा नहीं देखा. सम्या तू गाण्याला ना मस्त असा घोडा बसवतोस म्हणजे. ओ तुम सा नहीं देखा, ओ तुम सा नहीं देखा, ओ तुम सा नहीं देखा, पम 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 तुम सा नहीं देखा, ओ तुम सा नहीं देखा, ओ तुम सा नहीं देखा. वा वा, क्या बात है. तुम्हा सगळ्यांचा परफॉर्मन्स बघून आम्हालाही असंच म्हणायचं तुम्हाला, तुमचा नाही देखा. किती भारी. तुम्ही सगळेजण एकमेवा द्वितीय आहात, युनिक आहात. जोरदार टाळ्या. काय रंगला परफॉर्मन्स. वा. बघूया हास्यरसिक कशी दाद देत आहेत. प्रसाद दा. वा वा वा, ला जवाब. लहानपणी म्हणजे माझी एक मावशी जळगावला राहायची, एक धुळ्याला राहायची. त्यामुळे खूप लहान असताना एस टीनी तिकडे जाणं व्हायचं. पण तो प्रवास तसा रंजक नसायचा. एकाच सीटवर आई बाबा आणि आम्ही दोघं भाऊ. मग झोप मिळायची नाही. असं ते सगळा तो टिपिकल एस टीचा प्रवास. पण आज तू जे वर्णन केलंस, काय जे रस्ते घाट आणि त्याच्यानंतर तू जे आलं धुळे हे जे म्हणालास, त्यामुळे धुळे मला जवळजवळ काश्मीर सारखं वाटायला लागलं. वा दादा, वा वा वा. दिल खेचक. अप्रतिम. शाम्या फार अप्रतिम. वनिता फॅन्टॅस्टिक. म्हणजे अख्खं स्किट एकीकडे आणि खानदेशी आई एकीकडे. फार मजा आली. श्रमेश वंडरफुल वंडरफुल. शेवटचा जो त्रागा होता तो त्या त्या जागी असणाऱ्या माणसाला पटू शकतो. म्हणजे अगदीच उत्तम. ईशा मस्त, चेतना मस्त. सम्या आणि अतुल तुम्ही बहार आणली, बहार आणली. क्या बात आहे, क्या बात आहे. विनोद म्हणजे अत्यंत स्वच्छ, निर्मळ, नितळ विनोद आणि गाणं असं कॉम्बिनेशन ज्यांच्यामध्ये असतं ना, ते ब्लेस्ड असतात. या अर्थाने तुम्ही दोघं आशीर्वादाने भरलेले आहात देवाच्या, आणि तो आशीर्वाद कायम तुमच्या दोघांवर राहो. अतुल किती गोड गायला, किती गोड गायला, फार गोड. म्हणजे या स्किटला तुझ्या इतकं परफेक्ट कास्टिंगच नाही. त्यामुळे गोस्वामींचं खूप कौतुक. सम्या नेहमीप्रमाणे ला जवाब. अत्यंत उत्तम सांगीतिक सादरीकरण होतं. मजा आली. निर्मितीताई. खूप मजा आली. मला खूप मजा आली. मला असं वाटलं की एंट्रीलाच तुम्ही जी पकड घेतलीत आणि त्यानंतर मग समीर आणि अतुल दोघेही खूप छान गायल. मला तुझं यॉडलिंग आवडलं. हो, संगीतामध्ये कसं उस्ताद असतात ना, तसे तुम्ही दोघे इथले वस्ताद आहात. विनोदाचे वस्ताद. आणि मला अहिराणीबाई खूप आवडली. खूप मजा आली, खूप मला मजा आली. गॉड ब्लेस यू. वा वा, एकदम मस्तात परफॉर्मन्स. आणि या सुरमई स्किटच्या निमित्तानं अतुलदा तुम्ही आज जत्रेत सहभागी झालात, त्याबद्दलही धन्यवाद. थँक्यू. थँक्यू गाईज. मंडळी, असं म्हणतात की ग्राहक हा नेहमी राजा असतो. चला बघूया या आधुनिक राजाची कशी खातिरदारी केली जाते ते. तीच दाखवायला मंचावर येत आहेत निरागस विनोदवीर पृथ्वी प्रताप, विनोदाचा नवा व्यापार मांडवकरांचा मंदार, आणि कॉमेडीचा अलग रिदम अरुण कदम.
नमस्कार सर. नमस्कार. नमस्कार. वेलकम टू MHJ इलेक्ट्रॉनिक्स सर. कुठला टीव्ही बघताय? समोरचा काय काय आलं? नाही करेक्ट सर. करेक्ट पण समोरचा कुठला टीव्ही बघताय सर? अहो तो 55 इंच ज्याच्यामध्ये धर्मवीर आणि झिम्मा एकत्र दिसत आहेत तो. सर नाही सर गल्लत होतीये. 2 वेगळे टीव्ही आहेत 32 इंचाचे. एकीकडे धर्मवीर चाललाय एकीकडे जिम्मा चाललाय. तुम्ही एकत्र बघताय सर. मॅनेजर येस सर काय झालं? द मॅनेजर आय वॉन्ट टू टॉक टू विथ हिम. द मॅनेजर. Hi sir, hi. Myself Prithvik Pratap. I am the manager of this MHJ Electronics Borivali branch and I will be assisting you on the behalf of branch. Tell me sir, how can I help you sir? Let me assist you. Tell me. घुसला वाटतं. काय झालं सर? नाही हे रिमोट मध्ये सेल घुसलाय तो निघत नाही. सर दुसरा रिमोट घ्या. दुसरा घ्या. येस सर टेल मी हाऊ कॅन आय हेल्प यू सर? नाही मराठीतच बोलायचं. आता मी इंग्रजी बोलायच्या मूड मध्येच नाही अजिबात. तुम्ही म्हणावं लागलं. मी कसं ओळखणार सर? अरे वसऱ्या काल तुझ्या दुकानातून मी सामान घेऊन गेलो तरी तुम्हाला ओळखत नाही. सर काल माझ्या दुकानातून 40 कस्टमर 100 वस्तू घेऊन गेलेत सर. वसड्या एकच माणूस 3 वस्तू घेऊन गेला तरी तू ओळखत नाहीस मला. सर खरं तर ही चांगली गोष्ट आहे की एकच माणूस 3 गोष्टी घेऊन गेला पण चिडण्यासारखं काय आहे सर? चिडण्यासारखं काय आहे? हो सर. मला सांग हा. तुझ्या फ्रीज मध्ये ठेवलेलं दूध कधी त्याला बुडबुडे येतात? नाही सर पण आज तुमच्यासोबत स्किट ऐकून मला आले होते. कान फार फोडून फालतू गोष्ट करू नका वसऱ्या. नाही सर. वसऱ्या मी काल तुझ्या दुकानातून 3 गोष्टी घेऊन गेलो. येस सर. एक फ्रीज, हा. दुसरं गिझर, हा. तिसरं मोहन. सर मोहन कोण सर? अरे ते जेवण गरम होतं त्याच्यात ते. पण ते वसरे ते तिने पण काय कामच करत नाही. कामच करत नाही म्हणजे? अरे फ्रीज मला सांग फ्रीजचं काय काम आहे वसऱ्या? म्हणजे थंड करायचं ना. हो, सर. पण त्या फ्रीज मध्ये दूध माझं उकलून आले उतू गेले. अंडी उकडलेत वसऱ्या. भाजी शिजल्या वसऱ्या त्याच्यामध्ये. अरे असा फ्रीज असतो काय वसाऱ्या? हे सगळं फ्रीज फ्रीज मध्ये झाले. काय कंपन्या एक एक शोध लावतात. अरे कसा शोध कुठला शोध वाचाड्या? असा असतो का फ्रीज तुझा? नाही सर पण चांगलं आहे ना म्हणजे सर केवढं म्हणजे जगात सगळे फ्रीज गोष्टी थंड करतात. तुमच्या एकट्याकडे असा फ्रीज आहे जो गोष्टी गरम करतो. अभिनंदन कान भरपूर अभिनंदन नाही वाचाड्या. माझं अभिनंदन करू नको. माझं नीट ऐक वाचाड्या. येस सर. काल त्या फ्रीज मध्ये मी आईस्क्रीम ठेवलं होतं. अरे वा सर वेगळी गोष्ट ठेवली तुम्ही फ्रीज मध्ये सर. छान. वसाऱ्या मला तो आज आईस्क्रीम खायचं हा. होतं. मी माझं म्हणजे लहानपणापासून माझी इच्छा होती. म्हणजे असं फ्रीज उघडायचं त्यातलं आईस्क्रीम काढायचं आणि असं खायचं. मी फ्रीज उघडला आईस्क्रीम घ्यायला गेलो हात भाजला वसाऱ्या. फ्रीज मध्ये वसाऱ्या आईस्क्रीम गरम झालं. सांची मधून त्याला बाहेर काढावं लागलं. आईस्क्रीम? अरे माझी इच्छा होती की आईस्क्रीम असं चाटायचं वसाऱ्या. मला फुकून ते आईस्क्रीम खायला लागलं. अरे चाय पितात ना फुकून आईस्क्रीम कसं वसाऱ्या? सर तुम्ही चिडू नका सर. चिडू नका म्हणजे कसं? किती दिवस झाले मला आईस्क्रीम खाय. सर हो मला कळतंय सर. म्हणजे माझ्या लक्षात येतंय की तुम्हाला ते करता नाही आलं सर. नाही आलं ना. पण सर एवढे कष्ट का केलेत ना तुम्ही? म्हणजे सर तुम्ही ऑनलाईन मागवायचं ना आईस्क्रीम 10 मिनिटात येतं हल्ली. अरे काय येरा झाला का तू वसाऱ्या? मी फ्रीज कशाला घेतलंय? आईस्क्रीम थंड करायला ना. दुसऱ्याच्या फ्रीज मधला आईस्क्रीम नाही पाहिजे. माझ्या फ्रीज मधला आईस्क्रीम पाहिजे ना मला खायला. काका सांग बाबा मी काय बोलतो. आता एवढ्या थंडीत आईस्क्रीम खायचा कशाला? काय होतं घसा धरतो ताप भरतो सर्दी होते. मग 2-3 दिवसात तुम्ही डायरेक्ट जमा ना. तू कोण डॉक्टर आहेस वसाऱ्या? नाही मग तू कशालाच इकडे? टीव्ही घ्यायला. मग घे ना वसाड्या. तू इकडे कशाला? आमचं काय चालू? तू बस तू वसाड्या. सर तुम्ही चिडू नका ना सर प्लीज. चिडू नाही. काम डाऊन सर. कस्टमर आहेत सर प्लीज काम डाऊन. फ्रीज झालं. फ्रीज झालं. आता तो गिझर हा काल घेऊन गेला सर. काल गिझर घेऊन जाय. गिझरचं काय काम असतं रे? त्याच्यातून गरम पाणी यायला पाहिजे. येस सर. येस आहे का ना? येस सर. मी बोललो आता थंडी पडले गरम पाणी अंगावर घेऊया. येस सर. अशी अंगावर घ्यायला बरोबर सर. गिझर ऑन केला. येस सर. नळ उघडला. येस सर.
त्या बादलीमध्ये वसड्या बर्फ पडला टुंबुक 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 असा बर्फ पडला त्या बादलीमध्ये वसड्या. गिझर मधून बर्फ पडतो वसड्या. नाही. गिझरचं काय काम आहे? गिझरचं पाणी गरम करणं सर. मग वसड्या हे काय फालतूगिरी आहे? काय सर मला ना कळतच नाही या कंपन्यांचं काय काय एक एक शोध लावतील असा गिझर होणे नाही. बापरे. अरे पण वसड्या जनरली गरम पाणी यायला पाहिजे ना, मग बर्फ कसा आला? Actually मला गरम पाणी नसे आंघोळ घ्यायची होती. मी अशी थंडी वाजली ना वसाड्या. सर थंडीमध्ये मी थंड पाणी घेतलं गिझर कशाला? नाही नाही सर पण तुम्हाला कळतंय का काय काय वेगळ्या गोष्टी घडतायत तुमचं. मिरेकल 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 भर भरून मिरेकल कसला वसाड्या? फॉल्टी आहे तो. काका काका मी काय बोलतो, गरम पाण्याने आंघोळ करायची कशाला? थंड पाण्याने करायची ना. हा. म्हणजे बॉडी मध्ये अशी एकदम जोरात पावर येते. तू कशाला आलास वसाड्या? टीव्ही घ्यायला. मग तू घे ना वसाड्या, जा ना इथून. तू कशाला थांबलाय? टीव्ही घेऊन जाताल. ऐका मला काय झालंय आता, टीव्ही मध्ये काय मजा नाही. नाही मजा नाही. मिक्सर घ्यायचा विचार करतो. सर घ्या ना मिक्सर घ्या सर. मिक्सर मग घे ना तू मिक्सर वसाड्या. तू इथं का ठरवतोय? घरून येतानाच ठरवत जा ना, इथं का ठरवतोय? सर चिडू नका सर, कस्टमर आहेत ते. सर प्लीज तुम्ही मिक्सर बघा आणि मला सांगा कुठला आवडतो. आपण तो निवडून तुम्हाला लगेच बिल करून तुम्ही घेऊन जा मिक्सर. सर येस येस सर येस त्या सर. दोन गोष्टी झाल्या. येस सर. आता तिसरा तो मोहन. सर मोहन कोण सर? अरे तो गरम करतो तो वसाड्या सगळ्या वस्तू. ओव्हन ओव्हन सर मोठा असतो तो ओव्हन सर. हा, ओव्हन येस हा, सर. तोच तो वसाड्या हा, yes. ओव्हन. हा, हा. अरे त्याच्यामध्ये कुठली वस्तू गरम पण होत नाही, थंड पण होत नाही. कशाला तुम्ही घेतलाय? एक काम करा, ह्या सगळ्या गोष्टी मला बदलून द्या. सर नाही नाही मला बदलून सर पाहिजे. नाही सर माझ्या नोकरीवर येईल सर. नाही बदलता येणार ह्या सगळ्या गोष्टी. सर एक मला काय वाटतं आता आलेल्या आहेत गोष्टी अशा ज्याच्यातनं वेगळीच कामं होत आहेत. तर मग तुम्ही पण एक कल्पना करा ना सर. काय? एक आयडिया अशी करा तर तुम्ही हे फ्रीज बाथरूम मध्ये ठेवा आणि गिझर किचन मध्ये ठेवा. जागा बदला. म्हणजे बाथरूम मध्ये मी फ्रीज ठेवू येस सर. आणि किचन मध्ये गिझर. येस. बसाऱ्या फ्रीज एवढाच माझा बाथरूम आहे. आंघोळी करायची झाली तर मी कशी करू? फ्रीज वरती उभं राहून आंघोळी करू? बसाऱ्या जागा नको तिकडे. येस समजा घरामध्ये पाहुणे आले, मला वॉशरूम कुठे आहे, तर त्याला फ्रीज उघडून जात मुतायला हवं. नाही सर सॉरी सर सॉरी. ही काय फालतूगिरी आहे? आणि तो गिझर म्हणतोस तो किचन मध्ये. हा सर. आता तो किचन मध्ये ठेवला. समजा मी बाजारातून भाज्या आणल्या, हा भोपला आणलाय, तो ठेवू कोच्यात मी? गिझर मध्ये ठेवू साड्या? भोपला जाऊ दे, तो लय मोठा. तो दुधू भोपला मी आणलाय, तो ठेवू तो कुठं ठेवू? बरं मला शेवगाच्या शेंगा ठेवायच्यात, त्या कुठं ठेवू? त्याच्या गिझर मध्ये कशा बशा 2 मिरच्या मी वरून टाकीन अशा. पण वसाऱ्या मी 1 किलो मिरच्या आणल्या, त्या टाकू कशा? गिझर मध्ये राहतील? नाही राहणार सर. नाही राहणार सर. तुम्ही काय नाही म्हणा वसारे, तू हे सगळं बदलून सर बदलून नाही देऊ शकत. सगळं बदलून सर नाही देऊ शकत बदलून. सर नॉन रिटर्नेबल पॉलिसी होती की नाही आपली? तुम्ही 2% डिस्काउंटच्या बदल्यात एक सही दिली होती की नाही? त्याच्यावर काय लिहिलं होतं? नॉन रिटर्नेबल. कुठलीही गोष्ट आम्ही तुमच्याकडनं एकदा विकली की परत घेणार नाही. अरे पण मी त्याचं काय करू वसाऱ्या? त्याचा काय उपयोगच नाही सर, पण ना. आम्हाला नका ना सांगू. एकदा बॉक्स मधनं गोष्ट बाहेर काढली की आम्ही परत घेत नाही. तुम्ही कालच चेक करायला पाहिजे होतं सर सगळं. अरे पण गिझरचं काम करायला पाहिजे ना वसाऱ्या. सर तुम्ही चिडू नका सर. तुम्ही शांत व्हा. ऐका मला कळतंय कंपनीकडनं थोडीशी चूक झालेली आहे. मी तुम्हाला कॉम्पन्सेट करतो, मोबदला देतो मी तुम्हाला. एक काम करा, या सगळ्या वस्तू ठेवा, त्या बदल्यात आमच्याकडून तुम्हाला एक वॉशिंग मशीन फ्री. फ्री फ्री म्हणून वॉशिंग मशीन फ्री? येस सर. पण त्याच्यात कपडे नाही धुवायचे सर. सर त्याचा पंखा फास्ट फिरतो, दरवाजा उघडायचा आणि वरती सिलिंगला लावायची वॉशिंग मशीन. मस्त हवा आहे ते सर. वा वा, जाम भारी आयडिया. कडा काय आता माझ्याकडे पण एक वस्तू आहे. कुठली सर? बूट तुम्हाला माहिती? बूट. हो सर बूट. ते रस्त्याने असे चालतात. येस येस येस. माझ्याकडे आता वेगळे बूट आहेत. कुठले सर? जे हातात घालून तुमच्या गालावर चालवायचे. सर नाही सर. थांबा. सर. नाही 2 मिनिटं. सर आपण सभ्य पद्धतीने स्किल वा वा वा, मजा नाही म्हणता म्हणता खूपच मजा केली. मजा आली. निर्मितीताई. अरुण, तुला किती फसवतात रे इकडे सगळेजण. बऱ्याच स्किटमध्ये तुला फसवलं जात आहे ना, पण तू तो खेळ एवढा मस्त रंगवतोस ना फसण्याचा, त्यामुळे हे स्किट रंगतं. खूप छान, तू कमाल आहेस अरुण, खरंच कमाल आहेस. वा छान, मजा आली, खूप मजा आली.
मंडळी, आजच्या भागात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. भेटूया पुढील भागामध्ये. तुम्ही बघायला विसरू नका तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा, कॉमेडीची